नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत किर्ल आणि वटाणे घान रांदे करचे पळोव्या. किर्ल जास्त कन पावसा सीजना मात्र मेळता. किर्लाचे मोठे तुकडे कापून मिठा उदका घान दवरल्यार हे वर्षभर किर्ल वापरचे जाता. आम्ही हे मिठा उदका घाल्ली किर्ल यूज कन किर्ला रांदे केला. रांदे करचे कितले जाय म्हण पळोवन किर्ल काण घेवका. किर्ल मिठा उदका घान दवरिल्ल्यान ते खूप मीठ ओण घेतील उरता. म्हण ते बरेकन 2-3 पटी उदकान धुवका आणि ताजे मोठे मोठे तुकडे कापून घेवका. किर्ला रांदे करचे कामक जाय 1 वाटी सोय, अर्ध चमचो हळदी पिठो, 3 ते 4 सुकी मिरसांग, मऊ जावच्या उदकात भिजवून दवरिली 15 ते 20 तेपळा, 2 ते 3 भिंडा सोला, 7 ते 8 तास उदकात भिजवून दवरील वटाणे. वटाणे भिजोच वेळार तातूंत थोडेशे सोडा घालका. वटाणे शिजोच पयली 2 पटी उदकात धुवून उदक काढून उडोवका. एक कुकरात वटाणे आणि किर्ल दोन्ही एकीकडे घान शिजवून घेवका. शिजेतना गॅसा फ्लेम हाय दवरका आणि 3 सिटी काढून घेवका. एक मसाला वाटच्याक एक मिक्सर आयदनात सोय घालका, सुकी मिरसांग घालका, हळदी पीठ घालका आणि थोडेशे उदक घान गंध मसाला वाटून घेवका. शिजवून दवरील किर्ल आणि वटाण्या भितर हो मसाला घालका. उदकात दवरील तेपळ जराशी धाडून ती भी ह्या मसाल्यात घालका. उदकात भिजवून दवरील सोले घालका आणि सगळे बरेकन एक पटी मिक्स करून घेवका. किर्ला भितर मीठ उरता तशें म्हण रांदेक मीठ पळोवन घालका. रांदे दाट नाजाल्यार पातळ कितले जाय म्हण पळोवन उदक घान घेवका आणि गॅसा फ्लेम हाय दवन ह्या रांदेक एक खतखत येवचे दिवका. किर्ल आणि वटाणे घान रांदे रेडी आसा. तुम्ही भी ही रांदे घरा ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.